कोल्हापूर जिल्ह्यातील कनेरी मठ येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे। कनेरी मठावर सध्या पंचमहाभूत महामंगल सोहळा सुरू आहे। मात्र याच वेळी शिळे अन्न खायला घातल्याने गायींचा मृत्यू झाल्याची घटना येथे घडली आहे। येथे 23 गायींवर सध्या उपचार सुरू आहेत, तर आतापर्यंत 9 गायी दगावल्याची पशु उपयुक्त यांनी माहिती दिली आहे। हा फ्री रेंज सिस्टीमचा फार्म आहे आणि बरेचसे बाहेरचे लोक पण इथे येतात आणि काही शिल्लक राहिलेली भाकऱ्या जनावरांना खाण्यात आलेल्या आहेत। जे सर खाद्यवस्तू आहे त्यांच्याकरिता आणि त्या जर जनावरांच्या खाण्यात आलात आणि त्यांना जर सवय नसेल त्यांना ॲसिडॉसिससारखा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि आमचं निदान चालू आहे आणि पोस्टमॉर्टमचं पण प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे। त्याचे सॅम्पल आम्ही तपासतो आहे आणि फॉरेन्सिक लॅबोरेटरी प्लस आमच्या रिजनल डिसीज डायग्नोस्टिक लॅबोरेटरीला पण त्याचे सॅम्पल पाठवून त्याचं निदान आम्ही करतो। सकाळपासून एक 9 गायी दगावलेल्या आहेत आणि बाकीच्या एक 22 ते 23 गायीवर सध्या उपचार चालू आहे आणि त्यापैकी अफेक्टेड किती असू शकतात तर त्याचं आता बघणं चालू होतं। थोडंसं मध्ये डिस्टर्बन्स झाला पण आता आमची कालपासून आमची टीम इथं कार्यरत आहे। आम्ही वरिष्ठ कार्यालयाशी पण संपर्क साधून याविषयी माहिती दिलेली आहे। काल 3 गायींचा मृत्यू झालेला होता आणि एकाचं पोस्टमॉर्टम केलेलं त्यांच्या लेवलला आणि आज ज्या 9 पैकी आहेत 9 गायींच्यापैकी 2 गायींचा आता पोस्टमॉर्टम करून त्याचे सॅम्पल आम्ही काढून पाठवणार। 53 गायींचा मृत्यू झाला। 53च्या बाबतीत मला केवळ या गोठ्यावरून जवळपास 140 गायींचा आणि हा फ्री रेंज सिस्टीमचा गोठा आहे। 140 गायी आहेत तिथं। लोकजागर न्यूज कोल्हापूर।